MITM च्या या मंचावरती उपस्थित असलेले सन्माननीय प्राचार्य डॉक्टर शैलेंद्र धनाव सर, उपप्राचार्य पूनम कदम मॅडम, त्याचप्रमाणे उपप्राचार्य प्राध्यापक विशाल कुशे, प्रशासकीय अधिकारी श्री राकेश पाल, त्याचप्रमाणे आमचे मित्र माझे सहकारी सन्माननीय नागेंद्रजी परब, त्याचप्रमाणे सर्व सन्माननीय GS, सर्वांचेच नाव घेत नाही, सर्व सन्माननीय GS, त्याचप्रमाणे माझे सहकारी आमच्या कोकणशाहीचे व्यवस्थापक राजेश उदयकर, जिल्हा प्रतिनिधी चिन्मय भोगे आणि आपण मंचासमोर उपस्थित असलेले सर्व माझे मित्र आणि मैत्रिणी. खरं तर कोकणशाही डिजिटल न्यूज चॅनल हे एक मराठी न्यूज चॅनल आहे, त्यामुळे आपल्या सर्वांशी अवघ्या 5-6 मिनिटाचा संवाद साधेल, पण तो मराठीत साधेल, कारण मी बोललेली मराठी तुम्हाला समजेल आणि मला चांगल्या भाषेत बोलता येईल. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, आज या मंचावरती प्रमुख अतिथी म्हणून बोलवण्यात आलं. मॅडम, आम्ही कोकणशाही म्हणून अशाच पद्धतीचे जसा आपला हा कार्यक्रम आहे, असेच मोठमोठे कार्यक्रम आम्ही कोकणशाही म्हणून मागील 28 महिन्यामध्ये घेत आलो. आयोजक म्हणून तिथं बसणं आणि प्रमुख पाहुणे म्हणून तिथं बसणं, ह्याच्यामध्ये मित्रांनो खरंच जमीन आसमानाचा फरक आहे. विश्वास बसत नाही स्वतःवरती मॅडम, कारण अशाच महाविद्यालयामध्ये माझं देवगड महाविद्यालय, त्या महाविद्यालयामध्ये शिकत होतो. 2005 सालापासून पत्रकारिता करतोय. 2024 आता उजाडलं. कोकणशाहीच्या माध्यमातून मुख्य संपादक म्हणून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई या भागापर्यंत आम्ही कोकणशाही म्हणून पोहोचलो. पण विद्यार्थी मित्रांनो, मुद्दामून मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की माझ्या पत्रकारितेची सुरुवात घरोघरी पेपर टाकण्यापासून झालेली. त्यानंतर मी वार्ताहर, कुणकेश्वर वार्ताहर म्हणून होतो, ज्याचं मानधन होतं अवघं 200 रुपये. आणि आता कोकणशाहीचा सेटअप आहे. जवळपास 10पेक्षा अधिक सहकारी माझ्याबरोबर काम करताय. गणित आपणच घालाल, कोकणशाहीचा खर्च किती आहे. मला एक का सांगावं असं वाटतंय, कारण की आपण सर्व तरुण आहात. मला असं वाटतं, जर आपण ठरवलं ना तर अशक्य काय नाही, ठरवलं तर अशक्य काय. त्याच्यासाठी लागते ती म्हणजे जिद्द, चिकाटी आणि परिश्रम करण्याची तयारी. आणि हीच या 3 शब्दावरती विश्वास ठेवला, प्रामाणिकपणे काम केलं आणि तिथंच त्या खुर्चीवरती पहिल्यापासून मात्र म्हणजे 11वीत गेलो तेव्हा पत्रकार झालो सर. त्याच्यामुळे पुढे बसायची सवय केली. कॉलेजमध्ये सुद्धा बेंचवर पुढेच बसायचो, मागे कधीच नाही बसलो. पण तिथून इथपर्यंतचा प्रवास आज खरंच आयुष्यातला माझ्या आनंदाचा दिवस आहे, हे या निमित्तानं खरंच सांगितलं. कारण की तिथून इथपर्यंतचा प्रवास तर मागील 18 वर्षाचा, परंतु 18 वर्षाच्या प्रवासानंतर आज पहिल्यांदा आयोजकावरनं प्रमुख अतिथी म्हणून आपण जो सन्मान दिला तो खरंच महत्त्वाचा आहे. खरं तर आपलं MITMचं सहकार्य नेहमीच आमच्या कोकणशाहीला लाभलं आहे, आमचं आपल्याला लाभलं आहे. आपण मगाशी सर सांगत असताना राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर MITMला आपण सर्व विद्यार्थ्यांनी केलेली जी कामगिरी आहे ती खरंच कौतुकास पाहतो. अशाच पद्धतीचं उज्ज्वल असं यश आपण सर्वांनी मिळवावं हे आव्हान मात्र या निमित्तानं मी मुद्दामून करेन. खरं मित्रांनो, हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल तर मला असं वाटतं की सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरती विश्वास आहे. मगाशी मॅडमाने एक गोष्ट या ठिकाणी सांगितली. नागेंद्र परब सर, मी नेहमीच आपल्याला ही कल्पना आहे, माझ्या कोकणशाहीच्या सुरुवातीपासून किंवा अगोदरपासूनही या कोकणामध्ये रोजगार आले. इकडच्या या तरुणांना कोकणात इकडच्या इतर रोजगार भेटावा फार दुःख होतं. एक पत्रकार म्हणून
हे दुःख लोकांपर्यंत पोहोचतो आणि ते चॅनलच्या माध्यमातून कोकणशाहीच्या माध्यमातून नेहमी मांडतो. ही एक गोष्ट मात्र या निमित्तानं सांगतोय, मॅडम आपणही बोललात गावागावात पोहोचलोय, सत्य आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अनेक गावांमध्ये पोहोचलो. माझ्या समोर आलेली गावातली परिस्थिती मित्रांनो फार भयावह आहे. कोकणातली गावं होस पडत चालली आहेत. कोकणातल्या प्राथमिक शाळांमध्ये विद्यार्थी नाही, स्थलांतर मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथं स्थलांतर शहराच्या ठिकाणी आहे. आता मी पाहतो ना इथं आता काही निवडणुका होण्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रावर रोजगार मेळावे झाले, संपूर्ण महाराष्ट्रावर झाले. इकडे तयार होत असलेला तरुण रोजगारासाठी मुंबईमध्ये शहराच्या ठिकाणी, पुण्यामध्ये, हैदराबादला इतर ठिकाणी स्थलांतरित केला जातो. म्हणजे थोडक्यात आकडे टिकणारो हापूस आंबो आणि परदेशात पाठवतो. ही परिस्थिती आज देवगड हापूस जसं नाव आहे असं मला वाटतं सर आपल्याकडे या ठिकाणी डिप्लोमा होल्डर इंजिनियर करताय. या मुलाला आमच्या सिंधुदुर्गामध्ये रत्नागिरीमध्ये रोजगाराची संधी नाही, ही शोकांतिक आहे. मागील 75 वर्ष आम्ही नेहमी सांगतो आमच्याकडे जन्मजात पर्यटन आहे, आंबा आहे, काजू आहे, नारळ आहे, पण त्यांनी आमची पोटं भरली नाही. म्हणून इथनं स्थलांतर करून आम्हाला शहराच्या ठिकाणी जावं लागलं. परत साहेब आपल्याला विनंती आहे, आपल्या सर्वांच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून खरं तर परत साहेबांच्या माध्यमातून फार चांगल्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्थेचं आणि इतरही सामाजिक कार्य हे मोठ्या प्रमाणामध्ये खूप चांगल्या ताकदीनं सुरू आहे. माझी सर्वांना या निमित्तानं मात्र या मंचावर विनंती राहील, जे मी कोकणशाहीच्या माध्यमातून देखील नेहमी मानतो, या कोकणाला खऱ्या अर्थानं गरज आहे की रोजगाराची. या जिल्ह्यामध्ये घडलेला इंजिनियर, या गावामध्ये राहणारा इंजिनियर, त्याला इथल्या जर 150-60 किलोमीटर अंतरावरती जर नोकरी मिळाली तर खूप छान. दुसरी गोष्ट एक शेवटची सांगतो, नेहमी सांगतो फक्त नोकरी करू नका तर व्यवसाय देणारे होते. कारण आम्ही सुद्धा जॉब करत होतो आणि जॉबवर आता नोकरी देणारे झालो म्हणायला हरकत नाही सर. कारण की 10 सहकारी आज माझ्या सोबतीनं काम करतायत. नोकरी केली पाहिजे. कुठे जिथं 1-1.5 लाख रुपयाचा पगार आहे ना महिन्याला, तिथं 100% जॉब केला पाहिजे. 10 आणि 15 हजार रुपयाचा जर आपण जॉब करणार असू तर कुटुंब कसं चालू, हा सुद्धा खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. खरं तर या ठिकाणी या मंचावरती बोलायला बोलावला, येतोची तसा सन्मान केला. विद्यार्थी मित्रांनो, मी नेहमी सांगतो की ऑन कॅमेरा पण असाच आहे आणि ऑफ कॅमेरा पण आम्ही असेच आहोत. आमचा बदल गुंतला नाही. मला अशा पद्धतीनं विषय मांडायला जो मंच भेटेल त्या मंचावर या कोकणासाठी, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, रत्नागिरीसाठी कुठंतरी रोजगाराची दालनं सुरू व्हावी. आमच्या कोकणाला लागलेला कुलूपबंदचा शाप मिटला जावा. फक्त दसरा, दिवाळी, होळी, आता होळी येईल, आता आमच्या घरांची कृपा गावागावातल्या उघडतली आणि 2-4 दिवसानं होळी संपली की पुन्हा आमची घरं बंद होणार. हे जे काही चाललंय हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि हे जर थांबायचं असेल तर पहिलं कोकणामध्ये रोजगार यावे, इकडचे तरुण इथंच राहावे, अशा पद्धतीची अपेक्षा मी या निमित्तानं व्यक्त करेन. मुद्दामून बोललो, निवडणुका येत आहेत, तरुण आहात, आपल्या समोर येणारा पक्ष कुठलाही असावा, येणाऱ्या प्रत्येकाला विचारा, तुम्ही पुढील 5 वर्षात आम्हाला काय रोजगार देणार, हा प्रश्न विचारा. अशी अपेक्षा मात्र पत्रकार म्हणून या मंचावर व्यक्त करेन. हे चॅनलच्या माध्यमातून देखील मी सांगत असतो. संधी दिला, बोलण्याची संधी दिला आपल्या सर्वांबरोबर, प्रमुख अतिथी म्हणून हा मंच शेअर करता आला याचं समाधान आहे. असंच आपल्या सर्वांचं प्रेम, तुम्हा सर्वांचं प्रेम आमच्या कोकणशाहीवरती राहू, माझ्यावरती राहू, माझ्या टीमवरती राहू, ही अपेक्षा व्यक्त करेल. कोकणशाही यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची जाहिरात होऊ द्यावी म्हणून मुद्दामून सांगितलं. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.